अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत आणि मस्त अशी खानदेशी पद्धतीची शेवभाजी कशी बनवायची ते बघतोय. थंडीचे दिवस आहेत, मस्त अशी जोंधळ्याच्या भाकरीबरोबर ही भाजी अफलातून लागते. सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी सुकं खोबरं घ्यायचं. किसलेलं सुकं खोबरं तुकडे घेतले तरी काहीच हरकत नाही, आणि लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खानदेशी पदार्थाचा जो मसाला असतो तो थोडासा लालसर रंगावर भाजलेला असतो, त्यामुळे लालसर रंग येईपर्यंत आपण हा भाजून घेऊयात हे खोबरं. चला, तर मग इथे सुक्या खोबऱ्याला छान असा तांबूस रंग आलेला आहे. आता हे खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता खोबरं व्यवस्थित काढून झालं की त्याच तव्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घालूयात. आणि यामध्ये एक 2 कांदे स्लाइस करून घेतलेत हे घालायचे, आणि त्याचबरोबर आल्याचे तुकडे आणि लसूणच्या पाकळ्या. आणि कांद्याला पण छान तांबूस रंग येईपर्यंत, मस्त कॅरमलाइज होईपर्यंत परतून घ्यायचं. तर आपली जी कॉन्टेस्ट आहे, जी 1 जानेवारीला आपण घेतली होती की मधुराज रेसिपीचे मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करायचे, ऑर्डर नंबर एकतर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा किंवा मग तुम्ही मला जीमेल करा madhurazrecipe@gmail.com ला. तर ही कॉन्टेस्ट सोमवार ते शुक्रवार रन होते, म्हणजे जो चालू आहे तो तुम्ही जुने गेल्या महिन्यात किंवा 1 आठवड्यापूर्वी ऑर्डर्स केले असतील तर ते ऑर्डर नंबर कन्सिडर करण्यात येणार नाही. तर आज जी रेसिपी मी दाखवते आज किंवा मग सोमवार ते शुक्रवार ही कॉन्टेस्ट ओपन असते. सोमवार ते शुक्रवार करंट लेटेस्ट असं मी म्हणते, त्या आठवड्यामध्ये जर तुम्ही मधुराज रेसिपीचे मसाले ऑर्डर केले, कसे ऑर्डर करायची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मसाले ऑर्डर करून ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com ला कळवा. मेल करत असाल तर त्याचबरोबर तुमचं नाव, पत्ता आणि फोन नंबरही कळवा. कमेंटमध्ये करत असाल तर फक्त ऑर्डर नंबर टाका. यातून लकी विनर सिलेक्ट करण्यात येतील. लकी विनरला काय मिळणार आहे? मधुराज रेसिपीचं पुस्तक, त्याचबरोबर एक सिक्रेट मसाला, आणि त्याचबरोबर एक खूप छानशी भेटवस्तू, सिक्रेट वस्तू, जी तुम्हाला किचनमध्ये खूप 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 उपयोगी पडणार आहे. तर नक्की जा आणि मसाले ऑर्डर करा. आता इथे कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आलाय, सोनेरी नाही लालसर रंग आलाय. आता हा कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. चला, तर मग इथे हा मसाला थंड झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून याचं वाटण करून घ्यायचं. पाण्याचा वापर नाही करायचा. कमीत कमी 1-2 चमचा आधी असं सुकंच वाटून घ्यायचं, आणि मग लागलं तर मग थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. तर इथे हा मसाला छान वाटून घेतलाय, तुम्ही बघू शकाल. असं पातळसर नाही झालेला, छान घट्ट मसाला. मॉइश्चर जेवढं जास्त असेल तेवढं तेलात हा जो वाटलेला मसाला किंवा वाटण आपण घालतो तेव्हा त्यातून शिंतोडे किंवा ते स्प्लॅशेस बाहेर येतात, ते टाळण्यासाठी कमीत कमी पाण्याचा वापर करून मसाला कायम वाटून घ्यायचा. आता इथे 3 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये हे वाटण घालायचं. आणि 2 ते 3 मिनिट फक्त आपण परतून घेऊयात. इथे हे 3 मिनिट मी साधारण मसाला परतून घेतलाय मीडियम हीटवर. आता यामध्ये 1 चमचा, 1 टेबलस्पून, 1 मोठा चमचा, बऱ्याचदा मला विचारलं जातं, कळत नाही मोठा चमचा म्हणजे किती. तर टेबलस्पून आणि टीस्पूनमध्ये फरक असतो. 1 मोठा चमचा जेव्हा मी म्हणते तेव्हा तो साखरेचा आपला जो चमचा येतो त्याच्यापेक्षा थोडा मोठा तुम्ही घेऊ शकता. आणि हा खानदेशी काळा मसाला आहे. हा नसेल तर तुमच्या घरात जो कुठला ठेवणीतला मसाला असेल तो पण तुम्ही वापरू शकता. आणि आता लाल तिखट तुम्हाला कितपत झणझणीत करायचं त्या हिशोबाने घालू शकता. मिक्स करूया आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा. आणि इथे तुम्ही बघू शकाल मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये गरम पाणी घालायचं.
कुठलीही तर्रीची कटची भाजी आपण करतो तेव्हा गरम मसाला असतो, तर त्यावर गरम पाणी घालायचं. त्यामुळे काय होतं, तवंग जो आहे, जो आपल्याला हवा असतो, एक्सपेक्टेड असतो, तो लगेच वर येतो. तुम्ही बघू शकाल तवंग लगेच सुटलेला आहे भाजीला. आता कन्सिस्टन्सी तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता, घट्ट पातळ. यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं, मिक्स करायचं आणि एक 4 ते 5 मिनिट मस्त आपण हे उकळून घेऊयात. हा जो कट आहे, हा रस्सा आहे, मस्त उकळून घ्यायचा. जो काळा मसाला आपण घातला आहे त्याचा फ्लेवर छान उतरला पाहिजे या करीमध्ये, या ग्रेव्हीमध्ये. त्यामुळे एक मस्त दणकून उकळून घेऊयात. तुम्ही बघू शकाल मस्त कट आला आहे, तर्री आलेली आहे. आहा, जबरदस्त. तर हा रस्सा बनवून तयार आहे शेवभाजीसाठी. खूप भन्नाट दिसतोय, रंग छान आला आहे. आता काय लागतं आपल्याला, आता शेव घ्यायची. तर ही जाड लाल शेव येते ती, खानदेशी भाजी शेवभाजी जी असते त्यामध्ये ही जाड लाल शेव वापरली जाते. बाजारात मिळते, विकत आणून ती घेऊ शकता. आता जनरली बऱ्याचदा कट घेऊन त्यावर ही शेव टाकून मग सर्व केली जाते. पण खानदेशी स्पेसिफिकली त्या पद्धतीमध्ये कटमध्येच ही भाजी टाकली जाते, रश्श्यातच भाजी टाकली जाते, जेणेकरून शेवमध्ये त्या तर्रीचा रश्श्याचा फ्लेवर उतरला पाहिजे. तर गॅस बंद करायचा आहे. आपला कट झाल्यावर गॅस बंद करून गरमागरम करीमध्ये हे घालायचं. 1 मिनिटभरच फक्त मुरवून द्यायचं आणि मग गरमागरम सर्व करायचं. कसं खायचं, कसं सर्व करायचं, गरमागरम गॅसवरची तव्यावरची जोंधळ्याची भाकरी ताटात घ्यायची. मस्त हा तोंडाला पाणी सुटलं. मस्त ही भाजी घ्यायची, भाकरी बरोबर ही खायची. त्याचबरोबर बाजूला लिंबूची फोड हवी, ऑफकोर्स कांदा हवा. तर नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर फोटो काढून शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग चमचमीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.